फ्रेंड्स, माझं नाव देवेश संतोष खळात आहे. मी 8वी कक्षात शिकतो. माझ्या शाळेचं नाव श्री जैन इंग्लिश स्कूल आहे. आज आपण टाकाऊ वस्तूपासून पेन स्टँड बनवत आहोत. चला सुरू करूया. तर सर्वात पहिले आपल्याला हे तिन्ही बाजू कापून टाकायचे आहेत. हे पहा, मी हे 3 साइड्स कापून टाकलेले आहेत. आता आपल्याला हे चिपकायचं आहे याला. तर हे मी चिपकवलेलं आहे. हे पहा. आता आपण हे असं आतून चिपकू. हे इथून असं चिपकूयात. हे आपण चिपकवलेलं आहे. आता याला आपण सुकायला ठेवूयात. हे आता तयार झालेलं आहे पेन स्टँड. हे सुकलेले सुद्धा आहे. तर आपण आता याला इथं खिळ्याने अटकू शकतात. आता आपण हे पेन आणि ते असं टाकू सुद्धा शकतो.